आता यानंतर पुढचं ॲप्लिकेशन, कॉम्प्यूट द इलेक्ट्रोस्टॅटिक फील्ड ड्यू टू अ युनिफॉर्मली चार्ज्ड सॉलिड स्फिअर. आता इथे कंडक्टिंग कुठेही म्हटलेलं नाही आहे, युनिफॉर्मली चार्ज्ड आहे आणि सॉलिड आहे. ऑफ चार्ज डेन्सिटी रो अँड रेडियस आर कॅरिंग अ टोटल चार्ज क्यू. म्हणजे जी चार्ज डेन्सिटी आहे ती युनिफॉर्म आहे, सगळीकडे सारखी आहे. रेडियस आर आहे त्या स्फिअरची आणि त्या स्फिअरवरचा टोटल चार्ज क्यू आहे. नाव द फील्ड टू बी ऑब्टेन्ड ॲट अ पॉईंट आउटसाइड द स्फिअर अँड इनसाइड द स्फिअर. मग आपण पहिला आधी आउटसाइड द स्फिअरचा विचार करू. सो आय हॅव अ स्फिअर हिअर, रेड कलर्ड स्फिअर ऑफ रेडियस कॅपिटल आर हॅविंग अ टोटल चार्ज क्यू. दिस इज अ सॉलिड स्फिअर. हे भरीव स्फिअर आहे पूर्णपणे. सॉलिड याचा अर्थ भरीव. आणि याच्यामध्ये टोटल चार्ज क्यू आहे. युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड आहे सगळीकडे, कुठे जास्त नाही कुठे कमी नाही, सगळीकडे युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड आहे आणि चार्ज डेन्सिटी रो आहे. आता आउटसाइड द स्फिअर एखादा मी पॉईंट घेतो. समजा हा पॉईंट मी घेतला. आउटसाइड द स्फिअर हा पॉईंट आहे आणि या आउटसाइड द स्फिअर असणाऱ्या पॉईंटसाठी मी डिस्टन्स दाखवतो. ते डिस्टन्स स्मॉल आर आहे असं आपण गृहीत धरूया. आता या स्फिअरच्या चार्जड स्फिअरच्या सेंटरला त्याला कॉन्सेंट्रिक असा एक गॉशियन सरफेस मी काढतो की ज्याची रेडियस स्मॉल आर असेल. असा मी गॉशियन सरफेस एक काढतो, स्फेरिकल गॉशियन सरफेस. ठीक आहे. हा निळ्या रंगाने दाखवलेला आहे, हा स्फेरिकल गॉशियन सरफेस आहे, कॉन्सेंट्रिक विथ द ओरिजिनल चार्जड स्फिअर. ठीक आहे. आता हे ओरिजिनल चार्ज स्फिअर आपण असं गृहीत धरूया की पॉझिटिव्हली चार्जड आहे. आता सिमेट्रीच्यानुसार आपल्याला हे दिसतं की याच्यापासून निघणारं जे इलेक्ट्रिक फील्ड आहे किंवा इलेक्ट्रिक लाईन्स ऑफ फोर्स आहेत या रेडियली आउटवर्ड डायरेक्टेड असणार आहेत. म्हणजे दे विल बी डायरेक्टेड इन अ रेडियली आउटवर्ड मॅनर. म्हणजे त्या अशा डायरेक्टेड असणार आहेत. जर समजा पॉझिटिव्ह असेल तर अशा पद्धतीने डायरेक्टेड असतील, जर निगेटिव्ह असेल तर साहजिकच आतमध्ये जाणारे असतील. सो ऑल द लाईन्स ऑफ फोर्स आर रेडियली डायरेक्टेड आउटवर्ड्स. राईट. दिस इज अकॉर्डिंग टू द सिमेट्री. याच्यापेक्षा वेगळ्या कुठच्याही दिशेने जर इलेक्ट्रिक लाईन्स ऑफ फोर्स जात असतील तर त्या एकमेकाला क्रॉस करतील. आणि असं काही होण्याचं कारणच नाही, कारण युनिफॉर्मली चार्ज स्फिअर असल्यामुळे सगळ्या लाईन्स ह्या बाहेरच्या दिशेने जातात. आता या ज्या लाईन्स आहेत त्या जेव्हा गॉशियन सरफेसच्या ठिकाणचा एखादा पॉईंट मी घेतो, समजा हा जर पॉईंट मी घेतला या ठिकाणचा, तर या ठिकाणी ते गॉशियन सरफेसला परपेंडिक्युलर आहेत. का तर दोन्ही स्फेरिकल सरफेसेस कॉन्सेंट्रिक असल्यामुळे या ज्या रेडियली आउटवर्ड जाणाऱ्या लाईन्स आहेत, तर या ठिकाणी जर मी एरिया काढली तर या एरियाला, या छोट्याशा एरियाला हा जो व्हेक्टर आहे इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीचा, हा रेडियली आउटवर्ड आहे किंवा रेडियली आउटवर्ड डायरेक्टेड असणार आहे. सो इट इज अ परपेंडिक्युलर अँड गोइंग इन अ आउटवर्ड डायरेक्शन. सो इट इज अ आउटवर्ड नॉर्मल. देन इन धिस डायरेक्शन डी ए बार सुद्धा याच दिशेला असणार आहे बघा. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ डी ए बार ॲट दॅट पॉईंट. असं कुठेही तुम्ही एरिया काढा, छोटासा एरिया जर इथे तुम्ही काढला तर इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी बाहेरच्या दिशेने डायरेक्टेड आहे आणि डी ए बारसुद्धा रेडियली आउटवर्ड पॉईंट करतो. अशी सिच्युएशन तुम्हाला मिळणार आहे. स्फिअरवरचा कुठचाही पॉईंट घ्या, गॉशियन सरफेसवरचा, निळं गॉशियन सरफेस जे काढलेलं आहे कॉन्सेंट्रिक स्फिअर, त्याच्यावरचा कुठचाही पॉईंट घ्या आणि त्या ठिकाणी डी ए बार आणि ई बार रेडियली आउटवर्ड नॉर्मल पॉईंट करतील. राईट. Now we have our Gauss law in integral form as integral. Now the left hand side integral E bar dot dA bar over that surface. Now as E bar and dA bar are pointing in same direction, we can see that E bar dot dA bar will be equal to EdA. Now moreover, as in the previous example, as there is a spherical symmetry
at all points on the Gaussian surface, the magnitude of electric field intensity will be the same, because तुम्ही या पॉईंट्सपैकी कुठच्याही पॉईंटला जाऊन थांबा. हे जे पॉईंट्स दाखवलेले आहेत गॉशियन सरफेसवरचे, त्या पॉईंटपैकी कुठच्याही पॉईंटला जाऊन थांबा आणि या स्फेरिकल चार्ज डिस्ट्रीब्युशनकडे बघा. आतल्या लाल रंगाने दाखवलेल्या तुम्हाला सगळीकडून दिसणारं पिक्चर आयडेंटिकल असेल, कारण सिमेट्री आहे, स्फेरिकल सिमेट्री आहे. आणि त्यामुळे या सगळ्या पॉईंट्सना असणारी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी, तिची मॅग्निट्यूड ही सारखी असणार आहे. त्यामुळे आय कॅन से दॅट ई बार डॉट डी ए बार विल बिकम ई डी ए. सो आय कॅन राईट इट लाईक दिस. Moreover, that E, that is magnitude of electric field intensity, is constant, so it will come outside. Now, this integral, closed integral dA over this blue Gaussian surface is nothing but area of this surface. And as the radius is small r, the area will be 4 pi r square. So, 4 pi r square E will be the value. So LHS is 4 pi r square E. Now about RHS. RHS is QENC upon epsilon naught. Now what is QENC? For this blue spherical surface, blue imaginary spherical Gaussian surface, QENC means charge enclosed by this surface. Now the meaning of charge enclosed by this surface is त्या सरफेसच्या आतमध्ये असणारा चार्ज, त्याच्यामध्ये बंदिस्त असणारा चार्ज. बरोबर आहे, त्याच्यामध्ये बंदिस्त असणारा चार्ज. सो QENC इज चार्ज एनक्लोज्ड बाय दिस सरफेस, Gaussian surface, and in the problem it is given as the total charge is Q. So this QENC is simply Q. So this RHS comes out to be equal to Q upon epsilon naught. So taking LHS RHS together, we have 4 pi r square E is equal to Q upon epsilon naught, and it implies E is equal to 1 upon 4 pi epsilon naught Q upon r square. Now as the electric field everywhere on the Gaussian surface is radially pointing outward, as a vector I can write E bar as E bar at r bar is equal to 1 upon 4 pi epsilon naught Q upon r square into r cap. So this is the electric field at a point outside a charged, uniformly charged solid sphere.